नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ट्रॅव्हल गाईड चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये। मित्रांनो, जस्ट आम्ही आता कळंबोली सर्कल क्रॉस करून आलो आणि एक छोटासा ब्रेक घेतला इथे। तुम्ही माझ्या मागे बघू शकता सुंदरसा मुंबई गोवा हायवे। या हायवेवरतून आज आपण प्रवास करणार आहे आणि मित्रांनो आपण चाललो एक नवीन डेस्टिनेशन, नवीन वॉटरफॉल एक्सप्लोर करायला, ज्याचं नाव आहे कुंभे वॉटरफॉल, जो आहे माणगाव तालुक्यामध्ये, जिल्हा रायगड। तर मित्रांनो चला प्रवास चालू करूया। माझ्याबरोबर आहे आज माझा मित्र प्रथमेश आणि आम्ही दोघं आज वॉटरफॉल एक्सप्लोर करणार आहे। तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये राहा, हा व्हिडिओ नक्की बघा। या वॉटरफॉलबद्दल छान छान माहिती मी तुम्हाला देत जाणार आहे। ठाण्यावरून आम्ही आमचा प्रवास केला चालू 6:30 पावणे 7च्या दरम्यान आणि आम्हाला इथे यायला अराउंड 45 मिनटं लागले। इथे छोटासा ब्रेक घेतला होता। आता आपल्याला जायचं टुवर्ड्स मुंबई गोवा हायवे पकडून टुवर्ड्स कोलाडला जायचं। आपल्याला कोलाडवरतून एक लेफ्ट टर्न होतो, तो लेफ्ट टर्न घेऊन आपल्याला माणगावकडे जायचं आहे। तर टोटल डिस्टन्स असणार आहे या जर्नीचं फ्रॉम ठाणे टू कुंभे वॉटरफॉलची डिस्टन्स आहे 155 ते 160 किलोमीटरचं डिस्टन्स आहे आणि टाईम लागणार आहे गुगल मॅपनुसार 4.5 तास, 4-4.5 तास दाखवत होतं। तर पकडून चला आपल्याला 5 तास लागतील, कारण की आपण थोडं हळूहळू जाणार आहे, एक्सप्लोर करत जाणार आहे। तर मित्रांनो चला जर्नी एन्जॉय करूया, रोड्स एन्जॉय करूया, पाऊस नाही आहे, वातावरण एन्जॉय करूया। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways. नुकतंच वरखाल क्रॉस करून काही किलोमीटर्स पुढे आलो आहे आणि तुम्ही बघू शकता रोडची कंडिशन चांगली आहे, एकदम पण चांगली बोलता नाही येणार। काही पॅचेसवरती बरेचसे खड्डे आहेत, पण आपली ही ॲडव्हेंचर टूर असल्यामुळे आपल्याला ते खड्डे जास्त जाणवत नाही आहे। स्पीड असल्यामुळे खड्ड्यामध्ये जास्त बंप होत नाही आहे, तर मजा येते राईड करायला। समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकता किती सुंदर नजारा झालेला आहे। निळा निळा आकाश आणि त्याखाली पांढरे पांढरे ढग आणि त्यातून बाईक चालवायला एक वेगळीच मजा येत आहे। आय होप असेच सुंदर नजारे आणि असेच सुंदर दृश्य आपल्याला कुलाडपर्यंत बघायला भेटतील। तर मित्रांनो चला कंटिन्यू करूया राईड आपली कुलाडपर्यंत आणि तिथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचं। तर मित्रांनो छानसा प्रवास करून आपण आता कोलाड गावामध्ये पोहोचलो आहे। कोलाड गावापासून पुढे 1 किलोमीटर आलो आहे। इथे एक लेफ्ट टर्न घ्यायचा इथे तुम्ही बघू शकता। हा मुंबई हायवे गोवा आपल्याला सोडायचा आता आणि एक लेफ्ट टर्न करून आता अजून एक 35-40 किलोमीटरच्या आसपास आपल्याला कवर करायचं आहे कुंभे वॉटरफॉलसाठी। तर मित्रांनो तुम्हाला जर इकडे यायचं असेल कुंभे वॉटरफॉलला तर तुम्ही तुमच्या पर्सनल व्हेकलनी या, पब्लिक ट्रान्सपोर्टनी येऊ नका, कारण की डिस्टन्स लांब आहे, रस्ता पण खराब आहे। आम्हालाच अराउंड 5 तास लागणार आहेत पोचायला तिथे। तुम्ही जर पब्लिक ट्रान्सपोर्टनी येतात तर तुम्हाला कोलाडपर्यंत यायला लागेल। मुंबई गोवा हायवेने जाणारी गाडी पकडून कोलाडला उतरून तुम्हाला कोलाडवरून जीप किंवा रिक्षा वगैरे करून तुम्हाला कुंभे वॉटरफॉलकडे जायचं आहे। भरपूर ऊन पडलं आहे। मागे 1-2 मित्रांकडनं कळलं की कुंभे वॉटरफॉलला चांगलं पाणी आहे, तर जाऊन बघूया। तर चला मित्रांनो कंटिन्यू करूया पुढे। आता हा रोड खूप सिनिक असणार आहे, खड्डे वगैरे नसणार आहेत, कारण की मागे 2-3 महिन्याआधी मी तामिनी घाटाला आलेलो, तर हा रोड खूप सुंदर होता। तर मित्रांनो चला कंटिन्यू करूया पुढे आणि बघूया कुंभे वॉटरफॉल कसा आहे। तर मित्रांनो कोलाडपासून आपण एक लेफ्ट टर्न घेतला, तिथनं एक 4-5 किलोमीटर पुढे आल्यावरती एक राईट टर्न होतो, तो राईट टर्न घ्यायचा आपल्याला। कुंभे वॉटरफॉलचं लोकेशन तुम्ही गुगल मॅपवरती जरी टाकला तर तुम्हाला डायरेक्ट वॉटरफॉलचा पॉईंट आहे, त्या पॉईंटला नेऊन सोडणार। तर जास्त
तर मित्रांनो छानसा असा प्रवास करून आपण या पॉईंटला पोचलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता एक सुंदर व्ह्यू. किती मोठा पठार आहे आणि किती सुंदर वाटत आहे. आणि तुम्हाला एक सरप्राईज देणार आहे. ह्या साईडला तुम्हाला एक सरप्राईज आहे. तुम्ही बघू शकता कुंभे टनेल. हे बघा हा मस्त असा कुंभे टनेल. ह्या टनेलला आपल्याला क्रॉस करायचा होता आणि तुम्ही बघू शकता कसा दगडांमध्ये डोंगरामध्ये कोरला गेला आहे टनेल. दगडांचा टनेल आहे पूर्ण. इथे सिमेंटचं काही कन्स्ट्रक्शन केलेलं नाही आहे आणि अराऊंड अर्धा किलोमीटरचा टनेल आहे. तर आपल्याला हा टनेल क्रॉस करायचा होता आणि त्या वॉटरफॉलकडे जायचं आहे. खूप मजा येणार आहे टनेल क्रॉस करायला आणि खूप छान वाटतं आहे या टनेलसमोर. असा टनेल मी पहिल्यांदाच बघितला आहे. एक टनेल माळशेजगड बघितला आहे, त्याच्यानंतर हा. आणि हा एवढा भयानक वाटतो आतमधनं. त्या साईडनी फक्त एक लाईटचा टिंब दिसतो आपल्याला. दगडांमध्ये कोरला गेला आहे, काही सिमेंटचं काही कन्स्ट्रक्शन नाही आहे म्हणून एकदम भयानक वाटतोय. तर बघूया या टनेलमधनं जाऊन आपल्याला कसं फिलिंग भेटतंय. चला मित्रांनो जाऊया टनेलमध्ये. छानसा आपण कुंभे टनेल क्रॉस करून या साईडला आलो आहे आणि माझ्या राईट साईडला कुंभे वॉटरफॉल याचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे. इकडनं असं पाणी वाहत येतं आणि या साईडला कुंभे वॉटरफॉल पाणी पडतंय खाली. आता मी वॉटरफॉल जवळ येऊन पोहोचतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडनं मस्तपैकी वॉटरफॉल फ्लो होत आहे. खूप छान वाटत आहे. तर आपण त्या साईडला जायला ट्राय करूया. तिकडनं रस्ता आहे, तिकडनं थोडं रिस्की आहे त्या साईडला जाणं. तर तिकडनं आपण त्या साईडला जाऊया. असं या बाजूवरतून आपण ह्या साईडला आलो आहे. जेव्हा पाऊस जास्त असतो तर पाणी भरपूर असतो तर ह्या साईडला येणं खूप मुश्किल होत असेल. पाऊस कमी आहे म्हणून पाण्याचा प्रवाह पण कमी आहे आणि मी या साईडला आलो आहे आता. तर हळूहळू आपण पुढे जाऊया. पॅचेस खूप स्लिपरी आहे, पाय घसरण्याची शक्यता आहे म्हणून थोडं सांभाळून जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण या बाजूला आलो आहे. आता इकडनं एक व्ह्यू बघूया कसा व्ह्यू येतोय. मित्रांनो पाऊस चालू झाला आहे इथे आणि सगळं धुकं झालेलं आहे या बाजूला. तर तो पॉईंट आहे जो वॉटरफॉल पडतो तो दिसत नाही आहे. तर आपण इथे थोडंसं आंघोळ करूया. भरपूर गरम झालं होतं ट्रॅव्हल करून. तर या पाण्यामध्ये आपण आंघोळ करूया आता. तर मित्रांनो आपला ह्या साईडनी वॉटरफॉल एक्सप्लोर करून झालेला आहे. आता आपल्याला त्या साईडला जायचं आहे त्या वरच्या पॉईंटवरती. तिकडनं पण या वॉटरफॉलचा चांगला व्ह्यू येतो. ते व्ह्यू बघूया. तिथे आम्ही मस्तपैकी पाण्यामध्ये आंघोळ केली. त्या साईडला गेलो, त्या साईडनी वॉटरफॉलचा व्ह्यू बघितला. आता पाऊस जास्त वाढल्यामुळे पाण्याचं प्रेशर वाढलं आहे. मगाशी पाणी कमी होतं म्हणून आम्ही त्या साईडला जाऊ शकलो. तर आता आपण त्या वरच्या पॉईंटला जाऊया आणि तिकडनं या वॉटरफॉलचा ब्युटिफुल व्ह्यू बघूया. बरेच जण तिकडे जाऊन आलेली तर ते लोक बोले खूप छान व्ह्यू येतात त्या साईडनी. तर चला मित्रांनो तिकडे जाऊया आपण. त्या मागच्या पॉईंटला जिथे टनेल एंड झालेला त्याच्या राईट साईडला आपण गेलो होतो. तिथे चांगले व्ह्यूज भेटले आपल्याला त्या वॉटरफॉलचे. तिथे आपण चांगली आंघोळ केली
आणि तिकडनंच त्या रस्त्यानेच आपण पुढे कंटिन्यूस 1-2 किलोमीटर पुढे आल्यावरती आपण ह्या वरच्या पॅचला पोचतो. हा वरचा पॅच थोडासा उतरून आपल्याला खाली यायला लागतं. त्या खाली आल्यावरती आपल्याला या साईडनी पण वॉटरफॉलचा एक चांगला व्ह्यू दिसतो. तर तुम्हाला दाखवतो इकडनं तो व्ह्यू वॉटरफॉलचा. खूप सुंदर दिसतोय, पूर्ण वॉटरफॉल दिसतोय पडताना खाली. तर मित्रांनो हे बघा, एक व्ह्यू बघा. इतकं छान वाटत आहे या पॉईंटवरतून. हा वॉटरफॉल किती सुंदर वाटत आहे इकडनं. पाणी एकदम स्लो मोशननी खाली पडत आहे आणि खाली कोसळून तुम्ही बघू शकता की किती जोरात आहे पाणी कोसळत आहे खाली. खाली पाण्याचे फवारे उडत आहेत. मित्रांनो निघायची वेळ झालेली आहे. संध्याकाळचे 4:30 वाजले आहेत आणि आम्ही कुंभे वॉटरफॉल आणि कुंभे टनेल मस्तपैकी एक्सप्लोअर केला. पाण्यामध्ये मस्त आंघोळ केली, वॉटरफॉल बघितला, चांगले व्ह्यूज बघितले. त्या दुसऱ्या साईडला येऊन वॉटरफॉलचा पूर्ण भव्य व्ह्यू दिसायला भेटला आपल्याला. पाणी किती जोरात कोसळत होतं ते बघायला भेटलं. दऱ्या डोंगरं बघितली. खूप छान वाटलं मित्रांनो. हा वॉटरफॉल जो आहे भरपूर जास्त एक्सप्लोअर झालेला नाही आहे, बरेच कमी लोक इथे आलेले आहेत. तर तुम्ही पण या हा वॉटरफॉल बघायला. खूप सुंदर व्ह्यूज येतात इथं. तर आता आपण जर्नी कंटिन्यू करा. आपल्याला ठाण्याला जायचं आहे परत. एक 5-6 तास तर लागणार आहेत. रोड्स पण खराब आहेत. थोडं आरामात जाऊया, अंधार होणार आहे. म्हणजे आपल्याला जाता जाता मध्ये अंधार होणार आहे. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर. तुम्हाला आता भेटू आम्ही नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय.